असतोमा सद्गमय तमसोमा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतंगमय ओम शांति शांति शांति. ज्योतिष दर्पण ह्या प्रोग्राम पळयता आमगे सकड यूट्यूब GSB वीक्षकांक मगेल प्रीतिपूर्वक नमस्कार. आजी आम्ही डोंगरकेरी मंगळूरांतू एक डोंगरकेरी म्हूण परिसर तुम्ही ऐकून आसा पुरो. हे डोंगरकेरीन तसले मूल महागणपती देवस्थानान तम्मी आसाची. हंग कसले कस म्हूण सांगला री हांगा तुमके एक डोंगरकेरी गणपती मठ म्हण तुम्ही ऐकले कुडले मस्त जनाक देवा लोटूची हंग उडगा आसचे एक ज्योतिष्य कूड तुलान हंगा ज्योतिष्याक एक भारी नाव पाविल तसले एक क्षेत्र म्हूण सांगेता. तसले एक क्षेत्राक आमी आसाची. हंगा आता गणपतीक प्रधान अर्चक जावन आशिल्ले डोंगरकेरी प्रशांत भटमाम हंग भितर आसाची. तांगे लागी ज्योतिषा विशयी तशेंच हें ಸ್ವಲ್ಪ देवस्थाना विशयी निमगुचाक प्रयत्न करूया. पळयता रब्बाची हें ज्योतिष दर्पण कार्यक्रम. गणपतये नमो नमः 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 अयं मे तु भगवाने मे भगवत तिलकवेरुचिनिं कर्मपदेशा दुर्गां ने मीणमां प्रपद्ये सुतरजितर नमः विश्वानु दुर्गा जात वेदान्ना दुर्गा विरज्ञ धर्मदानं प्रदानं भर दुर्गा विश्वाख्याम कात्यायन कन्याकन दुर्गा प्रज्वलत बालगिरभूतानां बालानां शान्तिकारकं संगादिरणमुग्रमाञ्जलतं नारकं मेडमत्रं येत्र जपति नाम कामशुं पोषि ओम नमो भगवते सर्वदुष्टानां वाचमुखं पदं तंबे जीवांकल में सत्कर मलत प्रथमे राजे वितिर भगवान संगिरणागाद निर्मा उग्र वीरमा अष्टम जलंतम तरक नरकं मेडमत्रं सुरणात्मा ज्वालचंद्र जगपुरियात भुजंगे जान दुर्बलार्य तंदराजेत्र जपति नावतिन कामशुं पोषि द्वासनो रात्र थोडी हांव सांगले आता मी मूल गणपती मठ डोंगरकेरी अंतू गणपतीले सन्निधान अंतू हंग बेसलेचे तुम्ही पळोवन आसा पुरो. आमगे लोटत डोंगरकेरी मूल गणपती देवस्थानाचे प्रधान अर्चक जावन आशिल्ले तशीची हंगा ज्योतिष्य शास्त्र सांगून मजजनाक एक मार्गदर्शन सलहे सूचन दीत आशिल्ले प्रशांत भटमाम हंगा आसाची. तुमका हंग मंगळूर आशिल्ले प्रत्येक लांगोत आसा एक डोंगरकेरी गणपती मठ म्हणली कुडले सुरवेक आमकां गणपती देवाल उडगास येता दोन्ही उडगास येवचे ते ज्योतिषा विशयात. तसले प्रशांत भटमाम मस्त वर्स्तुलान हंगा तांणी प्रश्नचिंतन की ज्योतिष्य जातक सक्कर पळोवन घेवन हंगा आयिल्यांक प्रत्येकलांक सूचना तशीची मार्गदर्शन सक्कड दिवन तांगे समस्येक परिहार करता आसाचे. आयचे हे ज्योतिष दर्पणाक तांगे लागी आमी उलोवच्याक प्रयत्न करूया. तशें आमगे लोटू प्रशांत भटमाम आसा हांकां कार्यक्रमाक प्रितीन स्वागत करता. धन्यवाद. तशी आमगेले यूट्यूब GSBचे एक ज्योतिष दर्पणान तो इतले कार्यक्रमात अनेक ज्योतिषांनी येयलेचे मजजना कशें म्हळ्यार आमगेले स्टुडिओ येवच्याक त्या वेळार आमगेले समयाक येवन पावच्याक तांगेले एक बिझी शेड्यूलान मस्त कश्ट जाता. तशेंच प्रशांत अण्णांनी म्हळेलें येवच्या भारी कश्ट म्हूण सांगून जाल्यार तांणी एक येवका आमगेले ज्योतिष दर्पणा कार्यक्रमा भागी जावका म्हणून एक म्हाका मस्त आश आशिल्ली पुर्तुलान ताका एक समय अवकाश येवका म्हणटाची. तशी आज तांणी आशिल्ले कडेनच येवच्यो न्हू म्हळ्यार तांगेले एक बिझी शेड्यूलान तो आमगेले समय आयोवचे कश्ट तशें देखून तांणी आशिल्ले कडेनच येवन तांगेले एक संदर्शन करचे तांगेले एक माहिती घेवचे अशी तांगेले उत्तर तुमकां आयकत असले एक भाग्य आज मेळ्ळालें आसा. तशीची प्रशांत भटमाम हांगा ज्योतिषा विशयी येवचे बस फुडें एक देवस्थाना विशयी मूल गणपती मठ म्हणून हक म्हणटा कसं मूल गणपती मठ म्हळ्यार कसं मूल गणपती म्हळ्यार मालगड्यार तू कोण आराधन केलं तुम्हाला गणपती मेळ्ळालो तो पुढे पिज्जाक गोपाळ भट्टाला मालगड्यार तुका मेळ्ळालो त्याला बलमे गोपाळ भट्टान कसं केलं म्हळ्यार ताका कुटुंबे तांगे सहमती घेवन एक ताणें हें करून देवस्थान बांदून घेतलें. तेन्ना सादारण एक 4 ते 5 वर्ष फुडले 5 वर्साचे इतिहास येयला ते तशी आसात. पण म्हळ्यार सान मूर्ती जाल्यार हें कीर्ती मात वाडून आसा शांतान ते कश्टार केले निमित्त ते आता कसं म्हणजे पिढी जाता हें चारी पिढीगे जाता मुखार सुन वता ज्योतिष शास्त्र प्रश्नशास्त्र की ज्योतिष शास्त्र म्हणून देवीक जावन आमी पुरा सांगता म्हळ्यार देवाला विशयांतूच आमकां मनाक कसं चिंतन येता ते प्रकार आमी सांगता वताचे ते देवाला ಸ್ವಲ್ಪ देवस्थाना विषयी सुरवेक उरलो मागीर ज्योतिषा विशयी तशें तें वता. आनी देव म्हळ्यार आमगेले पुरातन दुखून आराधन करचे आमी म्हळ्यार चवथ एक 12 दीस कोणालांक एक तें करनाचे
12 दिवसांना अन्न संतर्पण की ते देवाळ कार्यक्रम की ते नर येतात ताके अंगाचे पुराचे सहपाठी पर मेलताचे तसे ते मूल गणपती म्हणा मूला अदकून आराधना केली मी आम्ही मूल गणपती म्हणून सांगतात अनेक मूल नक्षत्राक ताका रंगपूजे अर्पणच मलगडा दुखून मूल म्हणून देवाला जातात मुला नक्षत्र रे मुला नक्षत्र मला केटोल्या ते गणपतीला आराधना तशी त्याने ते दिसू टाका रंगपूजन पर त्या दिवशी करते तशा ते आराधन करतो टाका अनेक करतो आणि ते गणपती आमगेले सवता तोंड जाऊनच पुरा गंचे देव आता हनुमंत जेव गणपती येणार ते सवता तोंड पोर चेड म्हणून सांगस आमगेले 400 कोण अंग देवा नमून पुरा करताना विशांताची पोर आणि चेड इतली ज्ञानात त्याची आणि मागताल काम जातोय ते गणपती ऑटोमॅटिक पोर देत तसे गणपती ते नाव आणि लायक पुराकडे बघा अंगणी विद्यार्थी समित अंग लायक नाव असतात देवा करेक्ट आणि मूल गणपती मूल म्हणून सांगलाय मूल म्हळ्यार एक प्राक रामाय स्टार्टिंग म्हणून सांगेत अनेक मूल गणपती त्यांनी मस्त उदाहरण दिलंय मूल नक्षत्र तुम्ही ऐकून पुरा ताका अधिदेवते केतू केतू मला गणपती म्हणून काय ज्योतिष संबंध पाहून तसं की विषय अनेक मंगळूरच्या एक ಕೆಲವು घरण्य असायची एक मूल घरण्य म्हळ्यार प्रारंभ तुला मस्त वर्ष पुढे अंगा एक आमची गेला असं म्हणता गेला सुरू आमची गेला अंतू आईला ಅಂತ ಸಲ कुटुंब मूल गणपती डोंगरकेरी मठाचे कुटुंब आहे तंतू एक मस्त विषय असा आणि हानी सांगलाय मुला नक्षत्र म्हळ्यारी मुला नक्षत्र दिवसू गणपतीला एक अंगा चौथी वळारी चौथी नंतर मुला नक्षत्र येईल वळार एक विशेष जाऊन रंगपूजा असत मूल म्हणाला एक सर्व अंतू त्यांनी प्रामुख्यता घेतला तसे अनेक समळारी हंगा आराधना करच्या दक्षिणाक दिक्काक म्हणून त्यांनी सांगलाय देव दक्षिणाकडे तोंड देऊन अनेक ताजे पवर चढ म्हणून आणि मस्जनाना तुम्ही ऐकून पुर हंगा चवती तांबड बಣ್ಣ तांबड गणपती म्हणजे सिंदूर गणपती म्हणून म्हणताची त्या सिंदूर गणपतीके एक पवर चढ म्हणून म्हणताची हंगाचे मस्त गणपती पडेल हंगे सिंदूर गणपती येऊचं कारण कसं नाही सिंदूर गणपती म्हणारे आमगेल्या देवस्थाना भितर इदवरचे विंगड काही पुरादवरचे बाहेर देवाला सन्निधी इरदवरना आमगेले गर्भगुडी तू दवरचे गर्भगुडीतून बाहेर आडायचे प्रत्येक जेवण आता पण आणि कोण पार्वतीना ते गेल्या आजीना मेणमातीन शिकेल्यावर तशी मेणमाती गणपती जीव काल दिवशी तशी त्या गणपती ते मुळा जातो गणपती वैर असा त्याची मुळा ही प्रत्येक गणपती बसता त्यांनी तागे सन्निधी पोवर येता आणि कसले आंगवणे गेला रे येवची चौथी वेळा रेची देवा कसले गेला रे वयची देवा सांगचे येवची बरं गणपती के मला खबर हे प्रकार पुरा असतो आम्ही जीव काल दिता ना त्यांना पोवर चेड ताक पळी त्यांनी डबल पोवर येता तशी विंगड काय तोंदर तशी होते सिंदूर गणपती तांबडी गणपती म्हणजे उग्र गणपती मुळ्या करेक्ट अनेक विषय कसं म्हणारी हंगा भित्तेरी सानिध्य अंदू कंची पर्याय देवासाची म्हणून वैर आमक गणपती दिसता आणि गोपाळ कृष्ण आणि नाग असं मागीर आमगे सानिध्य नाग पुरा सालिग्राम लिंग पुरा तिथलेच ताजी ते पोवरा रेस ಎಷ್ಟು असते आमगे गणपतीले पोवर अनेक आणि सांगलाय गर्भगुडी भित्तेरीची त्या मृतिकेचे गणपती दवरता म्हणून अनेक विषय कसं म्हणारी या गणपती आणि आराधन करचे प्रशांत भट मामानाची प्रशांत भट करचे आम्हीची वय करचे तन्नीची एक अर्चक म्हणून म्हणारे अर्चन करताल काली पूजा करताल मात्र अर्चन म्हणून जायना ती एक विषय आहे तन्नी गणपती करून तन्नी तक एक जीवकल देऊन तन्नी तक एक आराधन करत्या एक अर्चक हंग जाऊन असायची आता आम्ही ज्योतिषाविषयी अरेव्या अंग तुम्ही सांगले 4 तलेमारा तुला सांगता तुम्ही सांगून कितली वर्ष झालं 21 वर्ष 21 वर्षाला अंग सांगता अनेक अंग जनाला एक सांगचे कसं म्हणणारी एक क्षेत्र महिमा तुम्ही अंग सांगचे एक विद्या साम्य एक शिक्षी विद्या कितली जण ज्योतिष विद्या सांगून शापूर तर त्यांनी सांगितलंय सत्य कोणची देवाना म्हणाले अखेरी प्रत्येक लागत असं तसे अंगी क्षेत्राचे एक पवार तुमगे एक प्रेरणा आजी विषय अरे आम्ही म्हणारे आता आमका सांगताचे पुराकडे नेऊन प्रश्न दवरी या दवरन काही घरांचे वांग म्हणून आमक म्हणारे अंग सन्निधी देवची पोवर विंगड त्या देवाला एक रक्षण चेड आमक प्रश्न सांगते म्हणे आता प्रश्न सांगते मला कसला आधार कार्ड कसं चेडून की कसं म्हणजे आम्ही सांगते मान त्याला याची मनातूच ते तू हे सांग म्हणून सांगतात ते सांग म्हणते सांग देवान करून देते कार्य आणि प्रश्न येतात त्याची कसं परिहार बसतो आम्ही प्रश्न करून सांगते ते प्रश्न येताना आमचं असतो 12 राशी फलात नांजेला रे आमगे संक्रमण आल्या करायचा संक्रमण आम्ही घेतात आमक म्हणत येऊचे रविस्थान चंद्रस्थानावर आम्ही घेण्याचे
रवीला ಅಂತ घेऊचे रवीला ಅಂತ संक्रमण पवार आम्ही घेता ना ते ऑटोमॅटिक राहत 1 महिन्यावर काम जाता 2 महिन्यावर काम जाता बाकी ज्योतिषालारी तुमका इतली डेट वर तुम्ही सांगतो तुको ग्राचार वाईट असे आम्ही तशी नाही तू बाय बच्चा जातोय नांजला तुला काम जातोय ते म्हणतो देव कोण देत खंडित आम्ही संक्रमण आले कर पोर सांगलोय ऑटोमॅटिक देव ते अनुग्रह देत ते मागता येऊचे कळलं त्यातनं तो देव कोण देत मी काय आणतो कसं या ना आणि मूल आदीचे आणि अष्टमंगल प्रश्न त्या पुरला आम्ही वक्का देतो देव डाक वक्का देता तशी आम्ही सांगतो ते देव कोण देता तशी ते प्रश्न मार्ग मग तशी बलमी म्हणता का बलमी गोपाळ म्हणतात नाव तशी ಒಟ್ಟಾರೆ ಸಂಬಳರಿ ಜನಾಕ ಜ್ಯೋತಿಷ್ಯ ಶಾಸ್ತ್ರ या पूरे ग्रंथ या त्या पुरस ಎಲ್ಲಾರಿ ಜನಾಕ मुख्य कसं जाऊ का म्हणजे समस्या परिहार तिथलेच ಹಿಂಗಡ ತನ್ನಿ ಕಸಲೇಕ ನಿಮ್ಮನೇನ तशी ಹಂಗ मस्त वर्षतो ना हन्नी सांगले आणि 21 ವರ್ಷ ಲಗಿದಲ್ಲ आणि मस्त जनाಕ ಎದ್ದೊಳುವಂಗ ज्योतिष्य नमगो ನಂಗೆ ಎತ್ತಾಚಿ म्हणजे समस्या कष्ट या पूर निमित्ताचे आणि बलमय म्हणून एक आम्ही निवडून त्या चढ नाव त्या बलमय म्हणून सांगून आम्ही त्या कवडे प्रश्न म्हणताची गुल्लू घालची म्हणून आमची गेला म्हणताची तशी हंगा गुल्लू घालचे आणि जातक विंगड कसं जातक प्रश्न ಏರ್ಪೋಚೆ ಅದು ಕೆಲವು ನೈತಾಂಚೆ ಕೆಲವು ಮುಸ್ಲಿಂ ಎತ್ತಾಜಿ ಕ್ರಿಸ್ತಮಾಂಚೆ ಎತ್ತಾಜಿ ತಂಗ ಪುರ ಜಾತಕ ಪುರ ಸನ ತಂಗೆಲ ಆಧಾರ ಲೆಕ್ಕಾರ आम्ही प्रश्न घालताची प्रश्न घालताना ತಂगे नावा लेकार की ना ತಂಗೆले योगा लेकार की प्राय लेकार ते पळून घालताना तो ऑटोमॅटिक देव दाखवून देत तक आम्ही परिहार करतो ऑटोमॅटिक तंत्र भीतर ते देव कंचे जाजो कोण देताची त्यांना नमुने चढ नाने देह प्रति ತೊಂದರೆच्या पुरो ते पुरे नम प्रश्न सांगपुळे त्याची पुरा त्याचे विवरण सांगतो त्यांना दोष निवान जात तशी आमटे पोवर चढ ते गणपतीला पोवर चढ गणपतीला आमचे आम्ही आमगेला आणतो नाते त्याच्यामुळे कोण बसता त्याचे विक्रमादित्याला एक स्थान म्हणून नो सांगची पडाय तशी ते सांगतात ते ऑटोमॅटिक पोवर देतात माझे देवान करचे आणि तुम्ही स्टार्टिंग पडेला एक दारू अभिमंत्रण करचे हंगा दृष्टिदोष जाऊ कसले एक मल्ली कोडले एक दार बनच्या म्हणून आमगेल मलगडतुला ना मस्जनाना ते क्रम एक मना तस एक दार बनला आमगेल एक दोष होता त्या दारू अशी एक विंगड अंगडी वचून घेऊन मंच नाही ताकी एक अभिमंत्रण म्हणून ताकी क्रम असं त्या शास्त्रोत्तरी तरी हंग तुम्ही कोरची दावळी पळेला हंग दारू मस्त जान दार निमून येतात ಕೆಲವು ಜನ ಪ್ರತಿ निमून येताची आणि दृष्टीಗೆ मस्जन येताची या दारू कंचिके तिरगालचे ते कसं म्हणणार एक ಸ್ವಲ್ಪ ग्राचाराचे असतात आम्ही अभिमंत्रण करतो देवापुर आवाहन करतात आणि दोन्हीच कसं म्हणणार आम्ही देवाले दिव्या दुखून आम्ही ते अभिमंत्रण करून आम्ही दवरचे दिवो ते दिव्या तक माझे उजवाड करून आम्ही अभिमंत्रण करते ते शुद्ध करताना जात पडा शुद्ध करताना देवापुर आवाहन करताना कसं कसं देह प्रकृती रोग असकी ना ज्याला ग्राचार दोष असकी ना कसले म्हणाले की काम जाणार तांगे ते गलकुले मना शांती विश्वास म्हणून बट मला माका दार दिलो माका समजायला म्हणून ते देव ऑटोमॅटिक अनुग्रह करतो त्याची पोर शिवाय विंगड काय ना आम्ही गेले ते शिकेल विद्ये कर आम्ही ताका पुरे विंगड ताका ते संपूर्ण दिवशी आम्ही तिथेच ಮೇನ ವಿಶ್ವಾಸ ಫಲದಾಯಕ म्हणून म्हणतात ಹಂಗ ವಿಶ್ವಾಸ ಇಲ್ಲ ರೀ देवाल वेर विश्वासು कृष्णावेर विश्वासु ज्योतिषावेर विश्वासु तीन विश्वास सांगेल जन दैवज्ञ म्हणून म्हणतात त्याने पूरा विश्वास राहील म्हणून जलारी खंडित येतಕ್ಕ फल मेलता आम्हाला विषय साने हंग विशेष कसं म्हणणारी शास्त्र होतो देवाला एक सन्निधान असतं ಕೆಲವು उत्तर कश म्हणारी ಕೆಲವು आलोचन कोण सांगित असेल उत्तर नाही देव कसं प्रेरणा देते की त्या सांगचे त्या देवानं सांगेल म्हणकेची हंगा आयले आणि त्यांनी म्हणल्या विंगड खाली हंगा आमची गल मात नाही देवस्थान म्हणले कुठले तुम्ही खंचे एक रिक्षा एक स्टेट बँक मंगळूर देवली म्हणले की आता इचले गणपती मठ म्हणले कुठले गोपाळ संका म्हणा रिक्षा ड्रायव्हर ते हंग येऊन असता गोपाळ बेटर मठ होय त्या रिक्षा ड्रायव्हर ते ज्योतिषदार म्हणून तुळून तो निमित्त तशी प्रत्येक मतपंथाच्या प्रत्येक समाजाच्या अंगी येऊन भागी जातात आणि नाही त्या मुस्लिमच क्रिश्चन्स हंग येताची क्षेत्र येताची तंक आमगेला भिक्षकांक तरी सांगचे मजाना गोतना निमित्त तंक आजवेरी कसं अभिमान म्हणारी एक पोट दुखून येऊन तांका तांगेल आणतो कसं एकला आम्ही आणतो देव बराबरच तिथे तांगीक्षा देव आम्ही कसं म्हणता गोत ना त्यांनी म्हणजे आम्हा म्हणतात त्यांनी म्हणजे त्यांचा आम्हा सरे मला तो करोड म्हणते तशी म्हणतात आम्ही त्या आजीवेरी आम्ही भावाने तांका त्या सांगते देव खंडित अनुग्रह करतात आणि आता ना ज्याला रंग द्यावा कसं जेव्हा आता फॉरेन होतात कसं त्यांना आण देऊन होताच ತಂಗಲ್ ಭಾವನೆ ಲೆಕ್ಕಾರಿ ಯಾಕೆ ದೇವ ಕಸದಿ ಕೊಂಡಂಗ್ ಗೊತ್ತಾ ಅಲ್ಲಿ ಕಸ ಜವಾನ್ ದಿತ್ತಾಚೆ ನಾನ್ ಜಲ ಕ್ಯಾನ್ ಜವಾನ್ ದಿವಚೆ
नानेला कसं सेंटा पाठी सांगा वांगाला आता कोणा बैल जेव दिसतीस ते पुरा अंडवर नोची प्रसंग सांगितले फळ दुकानाला टांका टांका त्याला ते टांका टांगेल मनोभाव आम्ही नका म्हणाच ತಂಗಿ मन ಅಂತ त्यांची दुबाई जांगल घेऊन यायचे बरं घालते की म्हणून ते शिपर ते पुरा घेऊन येतात आणि घेऊन वरचे आणि कसं आहे ना आणि चणी चढ नमगूचे विंगड धर्मात मला आता मुस्लिम्स चढ मुस्लिम्स नागा मस्त नमगताची वय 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 ತಂಕ ಏಕ ನಾಗದೋಷ ಮುಂದೆ ಸುನತ್ತೆ असतं असतं येतं नागाला दोष येतात ತಂಗಲ್ मला त्या पूर्वजान त्यांनी आता माता त्यांनी नमगाच्या पुरा पुढे त्यांना नागा पुरा मारता असेल ना नमगा आमगेला सांगताची तू मुला नागावस चांगला करता नाही त्यांना नागा तयार केला त्यांनी करताच फक्त त्यांनी आता नागाला देवस्थान वचन मुंजेला रे आमगेला पंचमी का नागर पंचमी जेव्हा त्यांनी वर्ष पंपान शियाळ जेव्हा दादा शियाळ अंडवर होताच ऑटोमॅटिक ते करतात त्यांनी कधी करताना ते त्यांना आम्ही सांगू का म्हणून नागा दोषून कळकुळे त्यांना ते देवस्थान प्रवचन केलं सुब्रह्मण्यापर्यंत दिनाच त्यांनी कसं करतात अंगा एक अंगा नमगत अंगा नाग असतो त्याच्या आम्ही टाकत नागा अंगा टांगेल घेऊन अंग परिहार करून सोडताच म्हणजे त्यांनी वस्तू ज्याला केलं आमचं ते सांगताच उचन ते करा म्हणून आणि बाकी पुरा ओढ परिहार सांगल्यावर त्यांनी करा ते मग बटान घरचे पोळ करता की नाम करणं त्या टांगेल दोष तसे आम्ही करतो का प्रसाद करून पंचामृत परत देतात घेतात त्या परत तीर्थ घेताची त्या परत घेतात त्याला तीर्थ आणि परत तीर्थ परत घेतात नमुने मी ते देव प्रकृती रक्षण हे देवाला सान्निध्याची आम्ही कसं लोलोच्या ना 10 रुपये दिलारी घेतात दारू घालतात दारू रक्षण दिलं त्याची रक्षण मिळेल पण ते घालतात एक वक्कच रक्षण प्रेशर असतं की घर करता गेला ना ना त्या परत कसं ना त्यांना ते लयच हिंगड काय 15 ना तशी मस्त आणि कसं म्हणजे तंगेला परत जातक प्रसन्न कशी डायरेक्ट प्रश्न डायरेक्ट तांगेल नाव आणि तांगेला डेट ऑफ बर्थ आला करा मी सांगित हा सांगलं होते सांगते मला एक शंकर म्हणाले करेक्ट पण आता येईल यायची टायमार प्लेस खंयची वार येईल कितले घंटे बसलो त्या पळून प्रश्न द्यावा आले त्यानं त्या परिस्थितीवर कसं असं त्या पळून आम्ही प्रश्न सांगितलं ते ऑटोमॅटिक समजाता नावाला काय संक्रमण घेत ना आमचं रवी जाऊ का रवी पोवर दिवस संजय सांगू द्या ना रात्री पुरा सांगू द्या ना ते सगळ्यात दंतार भीतर का सांगता 12 घंटे भीतर कोण येता पड्या 12 12:30 भीतर त्यातनं आम्ही प्रश्न सांगतो त्यानंतर आम्ही कोणाला सांगणार आता वेळ जायच्या पुरा तिथले भीतर येता पड्या सांग सांगची ते देव खंडित सिद्धी कोण देतात मागीर त्याची नंतर यायला का निघेले पोवर ना देवाला पोवर ना ज्या ना तिश त्या निमित्त सिद्धी द्यायची एक पोवर येतात ठिकाणी बसल्यावर उठायची आता 9 घंट्याच्या बसल्यावर उठायची मला इथलं वेळ उठाय ना ते देवाला पोवर देतो ते प्रश्न होतो ऑटोमॅटिक एक दर्शन शीट आहे गावाला अनेक समजा प्रशांत दोन पटी इंटरव्ह्यू करताना मज्जा येऊन बसले अंगाची 2 पटी एक पटी कशी येता दोन्ही पटी वापस लागी येऊन एक बसल्या एक शकून म्हणून असायची कसं शकून कसं नाही ते म्हणारे त्याला म्हणारे प्राणी लेख या म्हणूस प्राणी नेला लायक म्हणूस शुभवर्तमान ते वाघा टाईप राणी का लायक तो वाघा टाईप ते मज्जार काक म्हणा नाही प्रश्न बसताना 3 पटी नव्हतं त्यांना एक पटी सकाळी किती ज्यानं पोहोचे हुमून होतं पुरदेनाकी आपास भीतर बागील घाण टोचे बागील ओपन करता बागील घाल ताणीच आपास दंताळा बार नाही की इकडे 12 घंटे येत तपास पळून होत तपास पुरदेना हाता मिळून होता आता लास्ट पुरा प्रश्न ज्ञान आहे प्रश्न ज्ञान किती संपूर्ण लास्ट टाइम होते त्यात इंटरव्ह्यू देताना बडा गोपी भट मामा हुमून निमगाला पिसत्या गोपी पळून निमगाला त्यामुळे शुभवर्तमान कळणं आणि घसा ज्ञान म्हणून ज्ञान पडून होत एक देवाला सन्निधी त्याला मग पूर्जन माझ कसं म्हणून कळणार ना त्यामुळे येईल माझ्यावर अंग जलाल नाही येऊन अंगा वाटून येतात मग एक डोळा एक हे असतात ते शाम ते येऊन पळून होचे ते शुभवर्तमान लायकत आहे आणि तोंदर ना लायक म्हणून लायक ते दाखवले अंग म्हणाले माझ्यावर म्हणून बल मी गुतच पूर्जन ते माझ्यावर हुंगून होतं म्हणून पूर्जन आपण होत त्याला जण जात काय केलं जाणं त्याला खुशी नव्हती त्यांचे एक चांग काम करताना ಖಂಡಿತ दावले अनुग्रह मज्जार आइल मध्य कಟ್ಟकोर वचने कैमरामैन अलगे कट माड़ी मुनी संग वचने चंदुकोन आइलते पाप बेसले पळेले चमकले अबाज दोन्ही पटेले पळेले चमकले तशी मज्जार याचे लक्षण चांग लक्षण तशी ज्योतिषांत मस्त विधान तुम्ही पळेले प्रश्न म्हणले जातक म्हणले दृष्टिदोषाक येताची आणि मस्त ज्योतिष दर्पणात मजान पळेला ते पेंडुलम म्हणले शास्त्र म्हणले असेल परत तंगेले कसं की शिकले त्यांनी कोर नाही आणि एक दर्शन आता प्रसारण आता तुमगेल्याचे त्या व्हिडिओ मस्त वैरल जलते एक चौथी वळारी एक आवेश होतो सಲ ಹಂಗ ಕವಡೆ ಮಳ ಗುಲ್ಲು ಗಲ್ಚಸ್ ದೃಷ್ಟಿಚೆ ಪುರಸ್ ಆವೇಶ ಸಂಖ್ಯೆ ಎದ್ದೊಳ್ಳ वय ते पुढ दुखून येते मुखार सुन कसले
देवानं बिरुद्ध दाखवल्यावर मागे पळवा जातं त्याच्यामुळे कसलं आम्ही प्रायशी आम्ही आता विंगडना प्रायशी सांगशिवाय आम्ही गेला प्रायशीत कसले करू वच्चे नाही ते मुखार सोंजेला कसले तुम्हाला जन सांगची ना ना देवा सांगचे म्हणा ते मुखार सोंजेला कसले जीर्णोद्धार देव जल्लारी त्यातनं प्रयत्न ते कसं देव निम घेतो त्यातनं पळायला झाला आता कसलं पळत जाय ना आम्ही विंगडना सांगतोच ना तशी आम्ही बाईचे कोणाला जेवचे जाय ना त्या मूल नक्षत्र दिवस होची त्या मालगड्या आज्या दुखून येत त्याचे आज्या मुला नक्षत्र येतात आणि चौथी येतात तसे गणपती भटात त्याची टाक येऊचे टाक येतात आणि त्या मुखार सोन कसले माका पूजा येतात दर्शन मुला नक्षत्र येतात मग ताका चौथी येतात तशी त्या पडले न्ही हांव सांगशील न्हू जाल्यार तदनंतर म्हाका म्हणते आचार्य मामाने वेंकटेश आचार्यान मागीर तत्ताळ येत नाका रंगपूजे मात्र येऊ मग देवाला प्रार्थना करून स्थगित केलं त्याच्यात मुला नक्षत्र रंगपूजे वेळा आमगे रंगपूजे वेळार आमगे बरं बटमामा बरं हांगा मंगळूरची बटमामा बरं सांगून आम्ही रंगपूज करताची तदन ते देव दाखवून येता हांव असं म्हजेला अनुग्रह असो मग ते दाखवून दित तितलेच हिंगड कांय तांतूळ येना हें पुरो सांगचे हें पुरो येना सांगचे अंत मानतात हे मुखार कसं म्हणून पळोवपाक आणि गणपती नोपी 2 दिवस नोपी आमकां म्हळ्यार पुर्वीन तो माळ लागल्यार म्हळ्यार 18 गडी पुढे माळ लागली म्हणून जाल्यार आमी नोपी पावयताची 18 गडी नंतर म्हणजे आमकां दनपारा पूज मेळटा दनपारा पूज आमकां रात्री लायक न्ही तेन्ना आमी पुण्य पावयता तशी त्या लायका म्हणजे आमी ताजी लायका रावची मुला नक्षत्र तशी मुला नक्षत्र आमकां सकाळ दुकानात सांजे नंतर हिरदू स्नान जे ते मुला नक्षत्र केतना ते नामकरण पूजा 7 दिवसाच्या पुरो 5 दिवसाच्या पुरो संजी दिवसा पुरो ते त्यांचे अजी प्रकार ते पळोवन आमी करची साधारण मंगळूर परिसरांत मंगळूर म्हणणे खंय तुम्ही आमचे गेल्याला काढले म्हणून जाल्यार 1 दिवस नंतर 3 5 7 दिवस चड म्हळ्यार मंगळूर म्हणटा सार्वजनिक गणपती मुंबई परस नोपी 2 दिवस पावचे तसे मंगळूरांत गणपती लेख आराधन मात्र नाही प्रति दिवस अमके नैवेद्य आसा तितले बघ नैवेद्य कोरका रात्रीच्या रंगपूजा जावका प्रतिनित्य हांगेल्या गणपती म्हळ्यार धरण्याच्या कुटुंबाच्या मुला नक्षत्र जाल्यार प्रति दिवस रंगपूजा त्याच्या रंगपूजा गणपती पावचे ते रंगपूजा या प्रत्येक आराधन आसा त्या मस्त म्हळ्यार श्रम घेऊन त्यांनी करता आसाची आणि चड करची पण ओण करून आणू गणपती चड जाल्या दिवशी बारीक कशी सांगेल साय घेता होताची रंगपूजा जाता बालगणपती होऊन जाता गणमसेवा जाता ते प्रकार आईलांक पर्याय सांगतात सोदून येता न्हू सोदून एक पर्याय आहे नाव येता गणपती मोठ म्हणून पूड दुकान मालगडा दुकान येईल म्हणटा चिडून गेले म्हणताची पुढे पुढे नसेल पूड दुकान येता आशिल्ले तांणी परत चिडून येताची पूड दुकान आज्याल काळा दुकान पिज्याल काळा दुकान येईल तशी म्हणून चार तलेमार दुकान अशी न्हू रब्बनी न्हू कंटिन्यूस जातच न्हू तशें ते पर्याय करता आनी कधी नमून येताची आनी आमी म्हळ्यार गुप्त जावन सांगची न्ही न्हू गुरुजन येद्राक सांगचे तेन्ना तांकां कळटा तसो म्हणून एकाला एक पर्याय म्हणून येना तांणी केलें गुप्तजान भितर रूम आभिसन पुरो अष्ट मंगळ पुरो स्नेह सांगतात आमी तशें येद्राक सांगतात ते तांकां कळटा तसो विशय सांगता करेक्ट म्हणून ते तांकां सांगता तांणी कळटा न्हू तेन्ना तांगेले पर्याय पळय तांकां कळटा विंगड विंगड येता एकाला एक येत न्ही तें एकाला एक पर्याय येतो तेन्ना तांकां कळटा देवाला सन्निधी कसो आसा म्हणून ते देवाला अनुग्रहार येवचें म्हणून सांगता बट मग तुमगे तोंडा दुकान येत असते देवा तुमकां तोंडा दुकान सांगचे म्हणून जाल्यार हांव सांगचे देवाला सन्निधीची हांगा बसतना कसं येता ते देवानं थंय सुद्दां ताण म्हणून जावप फोटो ताण निमगी म्हणून आमी सांगता गेल्यार जायना न्हू ताळ मेर येतनच पळय ते ऑटोमॅटीक येतच तांकां पर्याय सांगचे आमी मन तांतू दिता शिवाय विंगड खंयचे दिना न्हू तशें करेक्ट आणि कशें म्हळ्यार बलमे म्हणटा आवले तवळे एक शब्द सांगले बलमे म्हळ्यार ताका विंगड अर्थ अशा पडो सामान्य जेवण जनाल ಮತ್ತೆ कसं म्हळ्यार बलमे तोड म्हणून आमी तुळून एक उत्तर असं तशें म्हळ्यार सुदारण जालें म्हणे आमी अशीची हास्यास्पद जावं सांगता जाल्यार एक 20-20 मॅच पटक्क तांणी प्रश्न मिळाल्यार पटक्क उत्तर सांगचे कुठले प्रश्न कुठले तांणी पर्याय सांगता आसले आणि इतली जन तुम्ही येताचे हांगा मस्त जन आता तुम्ही तावळी सांगले कशें म्हळ्यार मस्त जन आले कूड कोर कॅबिन कोर ते सांगचे की डिटेल जावन सांगचे बल म्हणजे जना कसं म्हळ्यार निंबूच्या वच्चे निंबू इतली जनाक सुधारता कशी तुम्ही म्हणून देवा लक्षण गेल नाही देवा लक्षण ऑटोमॅटिक जाता होता ते सांगता होता मनोबल असलं तिथे तेव्हा त्या दिल्यार ऑटोमॅटिक सांगता होते ते काही ना ऑटोमॅटिक आणि बलमी म्हणून येयले ते तुळू जातीत आणि ते पुढे बलमी गोपाळ भटा सांगता त्यातनं म्हळ्यार ह्या विषय न्ही आता परत ग्राचार विषय येत ना तेन्ना ज्योतिष कसं पळयता त्यातनं हें पळोवचें म्हळ्यार गाय वर्गान गेल्यार बंगार कांपोवन वचचें ते पुरो येता तेन्ना रुपयाची पुरो तशी परत रुपयाची पुरो आशिल्ले रायल काळा पुरा तशी तांणी म्हणचे बलमी म्हणून तांकां प्रश्न म्हणून येना बलमे प्रश्न विंगड न्हू बलमे गोपाळ भट तशें नांव येत तशी बलमे म्हणजे तेन्ना हें
1926 कसली रोग येईल नव्हते क्षयरोग क्षयरोग त्यात अंग दुखून पोरा जे प्लेग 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 धावून होत असेल त्यातनं बलमे गोपाल भटा ना बिसून असेल तसं जे आता माग पळे आम राय म्हैसूर राय दुये ते जाल्यार त्यांना रोग येऊन तो देऊन तागेला तुका लागते तागेला तूर म्हाका ताकाय तशी त्यात ना आणि बलमे गोपाल भटा अंग बिसून सोण ते अंगार बिल तिष्टे नाव येतो गेल तागे ते अनुग्रह म्हणून 100 ವರ್ಷ 90 ಐತೆ ಮಂತ್ಲ ಎಷ್ಟು ಅಂತೀರ 1942 जोधपुर ते दुलता गाण सांगला त्यानंतर मी गेला झाले मग राम गेले मलगडे कोणा मानतो तशी प्रकारे सांगतो ना आता या पिढी गेला तो चारी पिढी गेला तर मोठस आणि मुखारसून देव कोणा होता त्यांनी करता मुखारसून गेला रे कितली घंटे तुला सुरू जातात सकाळी 8:30-9 घंटे स्टार्ट जातात देवाला पूजेला कुले आम्ही प्रार्थना कोणतं वरताच ते देवाला असूचे देवाला दुकान प्रार्थना करून सूर काढणं त्यानंतर मागे कंटिन्यूस जात सांगतो 12 ಗಂಟೆ ಬಿತ್ತರ ಇಲ್ಲ 12 ಗಂಟೆ ಬಿತ್ತರ ಇಲ್ಲ 12 ಡೆಸ್ जात पूर जनाल जावन होता 2 3 5 योजक पुरो सहज काली 5 5:30 4:30 5 झाला काल विश्वासच्या भर त्यांना दूर दुखून येतात त्यांना सांगून परिहार करून सांगून पडूचे बेजार जेवतो ना तशी आम्ही बसतात आणि बसला त्याची 12 ಗಂಟೆ ಬಿತ್ತರೆ ನಾವು ಸಂಗೋತ್ ಪ್ಯಾಕೇಜ್ ಬುಕ್ ಕೊಡ್ತೀವಿ ಸುರೇಖ ಫೋನ್ ना असके बटमा मस्के ना पडायला यायला बुकिंग करू ना त्या दिवस आणि येतात 12 घंटे भीतर येऊन मिळायची म्हणजे देवाला येतात आईल करून मागे त्यांना सांगता होची पर्याय किती वेळेला सांगता होची पण तू काय निंबूच्या ना कसले पड्या ना तसं असते पण सांगून क्लिअर कोण पडूच नेक्स्ट त्यांनी सांगू का बटमा आम काम झालंय लागे दे देवाला नको आम गेल नाही देवाला नाव येईल वय गणपती मठान सांगलंय गणपती तू अनुग्रह पिस नाव आता विंगडून गेलं बलमे गोपाल भटा देतात गोपाल भट म्हणून येत नाव आम्ही नाव आहे ना याची गोपाल भटा मठा गोपाल भटा नाव असं तर आम्ही पिढी मुखार सुट ना एक देवाला नाव शाश्वत आम्ही नाही ना देऊ ना तशी गणपतीला नाव सुधारायला तिथले तशी प्रारंभारी आम्ही सांगेल तुमका मूल गणपती देवस्थान असं म्हणून आणि भटमामान सांगेल म्हणते गणपतीला मुख्य गणपती मठ आणतो बाकी पूर्ण गणपतीला अजिनिमित जाऊच्या मग तशी अनेक परगावच्या विदेशाच्या विंगड गावची तुम्ही पळयता असायची मंगळवार आसपास तुम्ही गोतच कशी विंगड दूर दूर गावच्या या कार्यक्रमात तुम्ही पळयता असायची विदेशातून गेल्यावर कार्यक्रम पळयता असे या स्थळ अशी काही म्हणारी मंगळुरातून व्यंकटरमण रथबीदी तुला ना साधारण 1-1.5 किलोमीटर दूर असं डोंगरकेरी म्हणून एक प्रदेश डोंगरकेरी प्रदेश आणतो हंगा मूल गणपती देवस्थान मंगळूर असेल ती एकला गोत असं तुम्ही हंग येता दोन्हीच कसं म्हणारी हंग त्यांनी सांगलंय क्षेत्रांतू संचित असायला एक विशेष विंगडच हंग क्षेत्रांत एक निंबू का आणि निंबून हंग तुम्ही त्याचे परिहार घेऊ का तशी बटमामा लागी तुम्ही असं की ना म्हणून जाऊ का त्याला निंबू येत आहे त्याला युथ ऑफ DSB कार्यक्रम देताना अनेक जण अगदी पुढले ज्योतिषांना सांगला तसे अनेक जण या कार्यक्रम पळयता असायचे तुमका येऊ का मन दिसता तसं मी फोन नंबर दिवचा की आम्ही बँक जाता सगळं दिसतो मी रात म्हणणार कसं म्हणणार फोन येत असता नाही बटमा म्हणाय सांगा तू हे कार्यक्रम केले मारे फोन पुरसत ना हंगा मला फोनावर फोन येता मग तशी तांगेला अनुज्ञा घेऊन तांगेला अप्पण घेऊन तुम्ही लोकांना नंबर देताची त्या नंबर तुम्ही नंबर मात्र दैकोर ज्योतिष निंबूचे तांका रात पडलंय मग तुमका फॉरेन आणतो टाइम तुम्ही विंगड असता तशी म्हणताना हंग येऊन जलतीतल्या तुम्ही प्रश्न आहे का कसले परिहार हंगा येऊन आईल वळारी तुम्ही अधिक तरी येऊ का म्हणा कोणाला आईल वळारी हंग जल्लरी येऊन भेट दिवेत पेटून गेलारी पेटवून जल्लारी तुम्ही लंकोणे सन्निधी रेवून निमगेलारी बेस्ट हे अनुग्रह त्यातनं गणपतीला पोर येता आम्ही सांगितले वाक्य समज येतात हे फोन आर परत निघून त्या पुळी जायला पुळीला प्रतिष्ठित हंगा येऊन सांगा आता बरं नवीन कसं मी गेला आणतो ना मी गेला हंग येईल परिहार खंडी सांगता व्हॉट्सअप आहे ताजी बरोबर गेला परिहार ना आणि फोन नंबर केशल मी गेलो गोतच कोणाला फोन करणे भेटमा मस्के नाम निम म्हणायला झालं तिथलेच आणि आता पिढी घे मला आता मी गेलो चल आता यावर चुकून पेर चुकून गोपाल भट होता आता गेला नावा तगेल करा गणपती करू सूर केला आता तो गणपती करू सूर करतास मुखार पिढी घेवायचे का ना तसे दोन त्या गणपती भट आणि गोपाल भट मालगड गणपती भट सांग सांगा तो एंट्री करतास मग या विषयात शिकचे अरे मग दाखवायच्या आम्ही शिकून सोडचे त्यांचे देवाला आणतो गेलाय मग देवाला पूजा शिकता हे चांगले विषय तांका येतात ते देवाला प्रेरण देत ना आमका आता प्रेरण देऊन आम्ही आता कॉलेज आम सेकंड इयर शिकून मागे ऑटोमॅटिक काम करीत देवाला आणतो प्रेरण दिला आणतो मुखार गेला एक देवाला मुखार ते देव अनुग्रह करतो कोणाला वाटता जेवायचे ते देतात ते शिकून द्यायचे देव अनुग्रह करता आणि कसं ज्याला बल मॅंग निमुका ज्याला रे या ज्याला फोन करीत फोन करून अंगाने निमुका
फोनार विषयी ना व्हॉट्सअप विषयी ना कळलं ना पण अंगेला मात्र सनिधीला सांगून मात्र सोडायचं हा फोन नंबर दाखवला सांगून सोडायचं फोन नंबर असतो फोन नंबर फोटो काढ फोन नंबर फोन नंबर ते गाला पडते डोंगर केरी प्रशांत भट म्हणून पाहिलं निमगिल म्हणजे तुम्ही मला नंबर आमक मला फोन आरे आणि अजेरी आम्ही यें कसं बोर्ड बरा घालना मी येना अंग आईला अंग सांगते देव केतना कोणा अनुग्रह करता ते खंडित हांव सांगता ते देश येतो अंग येऊ का अंगेन मेळ का भेट जाव का देवा का पडो का बटमामा पडो का त्यानंतर ते अनुग्रह देवाला अनुग्रह म्हणला आणि फोनार सांगल्यार प्रेजन ना ते आजी तरी द्याल व्यवहार द्यालतो अंग देवाला सन्निधी पवरते पुढे तुमची शस्त्री सोळकाची आहे सांगते विप्रोगणादरम शीघ्रम विप्रोग दर्शनम शीघ्रम त्या प्रयत्न श्लोकश मला द्यावा का बटमामका पळवणं अंग येऊन तुम्हाला कष्ट समस्या म्हणजे परिहार तुम्ही घेवेल प्रश्न सांगता कसं म्हणा आम्ही परिहार सांगताना कसं देवाला मागून होता त्यानं देव कसं करता अनुग्रह करता प्रश्न सांगचे विषय नाही शेपराजवर माणसांचे फोन सांगला देव कोण या कोण बोट ना बटमा मला पाहते गुरुजी यांची म्हणून बसताच आम्ही त्याच नाही अंग देवाला जर सांगलं देवाला सन्निधी पोर देव शाश्वत आम्ही शाश्वत नाही त्यात उडका असेल हा ते गणपती मठा गेलेला आहे आमचं परिहार गेलेला आहे बटमा मला विषय मागेल त्यांनी फक्त गणपती पळत ना माझी बटमा माग तर ऑटोमॅटिक पिढी गेलेल्या त्यांनी गणपती पळून येतात ऑटोमॅटिक गणपती अनुग्रह करतात तशी प्रशांत अण्णाला मस्त पोट तुला सांगितलं तुम्ही येऊ का म्हणून सांगून यात्रा म्हणून एक समय आहे नी आज संगीत योग आईला आज एक हंगा येऊन तांगेला एक संदर्शन करू तांगेला एक मस्त माहिती तुमका मिळला म्हणलं तशी युथ ऑफ जीएसबी मस्त विषय तुम्ही सांगलाय गोपाल भट मामाला नेक्स्ट तुमगेला अनेक गोपाल भट तयार जातात आज एक मेगेला योग होय तिन्ही पिढी गोपाल भट तांगेला रेडी जाता असं मेगेला एक गोपाल भट मेगेला एक योग अंगे निम्मूत असेल एक योग आज मिळाला सर तशी या कार्यक्रम भागी झाला तुमका अनंत धन्यवाद तशी बर करू सर्व जन सुखीना बोन तशी युथ ऑफ जीएसबी वीक्षकांगे तशी आईच्या ज्योतिष दर्पण आणतो आम्ही अंग येऊन पटमामाला जे संदर्शन गेलाय कशी झाला कार्यक्रम म्हणून तुम्ही सांगत कमेंट ಮೂಲಕ आणि या कार्यक्रम पळलेला का तुमकाय सगळ्यांकाय देव बरे करो गणपती सन्निधाना तुला ना गणपती अनुग्रह करो म्हणा वापस बटमामाला परत जाऊन निमून घेता तशी लोका समजता सुखीनो भवंतु नमस्कार